दहा श्रीमंत लोक एखाद्या देवाच्या डोक्यावर पायावरती डोकं आणून टेकवलं की आपल्यासारखे सर्व सामान्य माणसं लगेच तिकडे पळतात. आपण विचार करत नाही काय आहे कुठे. ज्ञानोबराय तुकोबरांना शरण गेलं पाहिजे, त्याच्यात तर आपला खरा उद्धार आहे महाराज. आज माझ्या ज्ञानोबरायांनी जी ज्ञानेश्वरी लिहिली, आज अमेरिकेतील नासाने प्रत्येक सायंटिस्ट एका ओवीचा त्या ठिकाणी अभ्यास करतो. इतकी मोठी ताकद माझ्या संप्रदायामध्ये आहे. जाऊ दे, आपला देश बदलला की आपली प्रार्थना बदलते. तसे काही लोक आहेत महाराज, दुसऱ्या अँगलचे पण लोक आहेत, त्यांचा काळ बदलला की त्यांची प्रार्थना बदलते. काल म्हणजे आता जे लोक महाराज आखाडा तुम्ही पाहा, ज्यांनी आखाड्यामध्ये पाहिले त्या 50 कोंबड्या हल्ल्या, आता ते लोक तुम्ही श्रावणात पाहा महाराज, त्यांची दाढी जटा बिटा मस्त पैकी पाय चप्पल घालत नाही आणि असं वाटतं बाबा बाबा वा यांच्या पुढे धर्मराजा फुका इतकं मोठे साधन होतात. तरी शेत माणसं श्रावण झाल्याच्या नंतर यांच्या पुढे धक मारा महाराज, अशी त्यांची अवस्था. आपला काळ बदलला की आपली प्रार्थना बदलते. गणपतीचा काळ पाहता, गणपतीचा काळ आला की आपले तरुण मंडळ त्या ठिकाणी जागे. आता तरुण मंडळ जागे झाल्यानंतर अनेक प्रकारची वर्गणी त्या ठिकाणी गोळा करतात, सुंदर आता पैसा उभा करतात. गणपती बाप्पाचं मोठं मंदिर आपलं असेल, जे काही असेल त्याच्यात गणपती बाप्पा बसवतात आणि एकदा ती गणपती बाप्पाची भक्ती सुरू झाली कारण आम्हाला त्यांच्या असं वाटतं मंशीभर का आणि परमार्थ करतो आम्ही फार मोठी करतो. तुम्ही गणपती पत्ती ठेवतो गणपती बोलत नाही. आपला काळ बदला, गणपतीचा काळ आला की अशी स्थिती होते. पुढे देवीचा काळ आला, देवीचा काळ आल्याच्यानंतर गणपती डोक्यावर तेच मंडळ असतं, तेच ठिकाण असतं आणि त्याच स्टेजवर देवी मैया बसवल्या जाते गणपती. आपला काळ बदलला की आपली प्रार्थना बदलते. दुर्गे दुर्गट भारी तू दगड संसारी अनाथे नाथे अंबे करुणामुत्तारी, मग त्या ठिकाणी आरती सुरू होते. अहो याचा डाव द्या. पण काही लोक असे महाराज व्यवहारात त्यांची रोज प्रार्थना बदलते. रोज काल बदलला, वार बदलला की त्यांची प्रार्थना बदलते. रविवार जाऊन एकदा सोमवार आला की मग महादेवाला शरण जातो. ओम नमो शिवा हरी, ओम नमो शिवा हरी, नवीन आहे त्याला कळलं पाहिजे ना सर्वांना, त्याला सुंदर पकवाद येत पाहिजे. दड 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 तिट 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 दड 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 दुड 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 तिट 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 असं वाजलं पाहिजे. दड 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 दुड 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 पळस तळा कळी काळा बापडिया रे, शिवनाम शीतळ मिठी सुन पाका पडिया रे. वार बदलला की प्रार्थना करते. काल बघ सोमवार म्हणजे की मंगळवार आला, मग महादेव डोक्यात राहतो का? नाही राहतो. उठणे कधी मावशी तिकडून करताना मंगळवार आला की आपण जीवितले आपली प्रार्थना असते. आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा. मंगळवार बुधवार आला की विठ्ठल परमात्म्याला शरण जातो. बरोबर पांडुरंगाला शरण जातो. पांडुरंग तांती दिव्य तेज झळकती. आणि गुरुवार आले दत्तप्रभू आणि शुक्रवार आले पुन्हा देवी अंगात येते महाराज अनादि
अंबिका भगवती बोध करण घे हाती पोट ज्ञानाचा पाजळती युग युग भक्तना कधी जगदंबे। काल बदला की प्रार्थना बदल के अनुकूल शनिवार आला राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान। रविवार आलो मग मग मंदिर शेजारी तेवढ्यावर माणूस थांबतच नाही। सोहळा घ्या सोहळा घ्या प्रेमनगरा वारी हो सावध होऊन भजनी लागा ये बकरा तैवारी हो अनवारी हो मारी माझ्या मल्हारी वारी वारी हो मारी माझ्या मल्हारी की वारी वारी हो मारी माझ्या मल्हारी की वारी वारी हो मारी माझ्या मल्हारी की वारी। अरे इच्छा मुरळीत पाहू नका कड्याला नरकाद्वारी इच्छा मुरळीत पाहू नका कड्याला नरकाद्वारी। हे सगळे म्हटलेले अभंग तर तुकोबारायांचेच आहेत ना, मग तुकोबाराय तर सगळ्या देवाला भजत होते तुम्ही का विरोध करताय? तर देवीचा अभंग तुकोबारायांचा, पण अभंग खंडोबाचा तुकोबारायांनी गायलाय। जे काही अभंग आपण बोलतो ते सगळे तुकोबारायांनी गायले, ते जर प्रत्येक देवाला भजले मग तुमचा त्याला विरोध का? अभंग नीट वाचा महाराज, ते अभंग जरी देवीला उद्देशून असले खंडोबाला उद्देशून असले तर त्यात प्रत्येक जे वर्णन आहे त्यातलं जे लिंग आहे त्यातलं जे असणारे तात्विकपणा आहे तो फक्त पांडुरंग परमात्म्याचं वर्णन करणार आहे। विठ्ठल विठ्ठल वारी हे वारी माझ्या मल्हारी की वारी वारी ही फक्त पंढरपूरची असते। वारी शब्द वाचला अनेक अभंगी सांगू शकतो आपला काल बदलला की महाराज आपली प्रार्थना बदलते। आणि काही लोक असे जसे देश पाहून काल पाहून काही माणसं वस्तू पाहून प्रार्थना करतात। आता प्रार्थना करायची देवाची पूजा करायची पण विशिष्ट प्रकारची जर वस्तू असेल धूप धूप नैवेद्य घेतल्या तिथे सगळं असेल तर प्रार्थना करा। एक तर आपल्याला बऱ्याच वेळा प्रार्थनेचा कंटाळा येतो, देवपूजेचा आपण बऱ्याच वेळा प्रार्थना करतो, देवपूजेचा लोकांना जितका कंटाळा येतो त्याच्या मित्र स्नान करतात, बऱ्याच लोकांना त्या ठिकाणी फार मोठे कष्ट वाटतात प्रार्थना करण्यास। देवाची पूजा करण्याची सकाळी उठली आंघोळ जेव्हा पहिला काम जे आंघोळ होते घेतात तेव्हा सुरू करतात इतके फास्ट बोलतात आमच्यावरती। अरे का चित्र माझं लागलो का काय तेवढ्या तिकडे जर बसेचा आवाज आला लगेच झाली लोटांगण मोकळं पटांगण झाला मोकळा इच्छा हसून। आपण प्रार्थना करण्यासाठी फार मोठा कंटाळा आपल्याला त्या ठिकाणी। एक जण असाच होता महाराज, अतिशय छोटा होता, 10-12 वर्षाचा होता, वडील त्याला रोज पूजेसाठी बसवायचे। आता इतका पूजेचा कंटाळा यायचा त्याला नको वाटायचं ते, पण वडिलांच्या धाकीने रोज बसायचं, एक नाही दोन नाही असं 12 वर्ष त्याचं लग्न झालं तरी वडील त्याला पूजेतून त्या ठिकाणी सोडत नव्हते। एक दिवस प्रसंग असं झालं त्याचे वडील 4-6 दिवस गावाला निघून गेले, त्याला वाटलं आता वडील बाहेर गेलेत आता काय आपल्याला पूजा करावी लागणार नाही, मला दुसऱ्या दिवशी आता उठायचंच नाही, म्हटला जे होईल ते होईल पण आता काय बायको आणि आई मला जास्त त्रास देणार नाही, वडील निघून गेले आता पूजाच करायची, ठरवून झोपला तू मला 5:05 वाजले नाही तेच आईने सुरू केला, अरे उठ उठ म्हणे देवपूजा करायची, आता काय त्रास देते बाबा ही तेच त्याचा कुठेही का त्रास देत जा शिकते, अरे बाबा असं करू नको 12-13 वर्षापासून आपली अखंड परंपरा चालू आहे त्या खंड त्याचा पाडू नको, त्या परंपरेचा दोष काही आपल्याला लागू देऊ नको, उठ प्रार्थना कर उठ त्या ठिकाणी पूजा कर, मग तो भळत उठायचा देवाची पूजा करायची। 2-3 दिवस झाले जमायचं नाही, म्हटलं मग जेव्हा या घरातून बाहेर पडेल तेव्हा प्रार्थना पूजा बंद होईल, म्हटलं काय करावं कुठं जावं कुठं जावं लक्षात आलं सासूरवाडीला गेलं पाहिजे, चंबू गोबळ आवरण थेट सासूरवाडी निघाला तिथे जाऊन तो महाराज बरं ठीक आहे, पण आता पूजा तर करायची नाही पूजा टाळायची, सासूबाई माझी पूजा तुम्हाला परवडणार नाही का परवडणार नाही, अहो माझ्या पूजेसाठी फार खर्च येतो फार त्या ठिकाणी धूपदीप नैवेद्य लागतात तुम्हाला परवडणार नाही, अरे बाई मोठी श्रीमंताची होती काळजीच करू नका, यादी तयार करा मला 10 मिनिटात तुमच्या समोर आणून दे, यादी तयार करू बाई आणलं तिला जावायचं पूजा करायची, आता जावाय सासूबाईला जावाय बद्दल मोठं प्रेम राहतो महाराज, जगात कुणाबद्दलही कुठेही कधी काही पण ऐका पण सासूच्या तोंडून जावायचं वर्णन कधी चालते कारण ते सबशेल खोटं असत, इतकं त्याच्यावर प्रेम करत। एकदा प्रसंग असा झाला महाराज,
एका गावामध्ये एकदम जावई बापू होते. आता ते काय शिकलेलं होतं, फक्त येडं होतं, पण सासूबाईने आजच्या गावात एवढं वातावरण केलं, एवढं वातावरण केलं की माझे जावई बापू फार शिकलेले आहेत, फार विद्वान आहेत, फार शिकले. जिकडे तिकडे लोकांना फक्त एकच माहिती होतं, या बाईचं गावई फार हुशार आहे. आता गाव पूर्वीचा काळ होता, पूर्ण अडाणी होतं, पण त्या बाईचा एक मुलगा मिलिटरीत होता. तिकडून पत्र आलं, पत्र आल्याच्या नंतर बाईच्या घरी पत्र येऊन धडकलं. आता गावात सगळीकडे पाहिलं, पण कुणालाच पत्र वाचता येत नाही. काय करावं, कुणाकडे जावं? मग येत जर म्हटला, सासूबाई अहो तुमच्या जावे बापूला वाचता येत आहे. म्हणे हो ना बाया, वाचता येत. तिला माहित होतं काय आहे, पण आता लोकांसमोर काय करणार. तेवढ्या जावे बापूची महाराज एंट्री झाली. जावई बापू आल्याच्या नंतर सुंदर अशी त्या ठिकाणी त्यांची मेजवानी बसायला वगैरे सगळं घेतल्या. तिथं आल्याच्या नंतर जावे बापूंच्या हातात पत्र गेलं. चल बस बेड्या जा दी पैसे देते आमचे पोरग तुमचे पैसे दे आम्ही सोडून जाऊ काय चल ये पुढे ये फोटो काढून आता तू नेतोय न्यायालय येतो पण नक्की सर्व विद्यार्थ्यांनी तिकीट घरा